विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वीच्या इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न पहिला बी डुएट डायरेक्टेडचा असतो, लँग्वेज स्टडीचा असतो, चार गुणांसाठी त्याचा आपण आजच्या भागामध्ये अभ्यास करणार आहोत. चार वाक्य दिले जातात, त्याच्यामध्ये एक स्पॉट द एररचं असतं. तीन वाक्य व्याकरणाची असतात, स्पॉट द एररमध्ये सुद्धा ग्रामरच असतं, परंतु तिथे एक छोटीशी चूक दिलेली असते. पहिलं वाक्य दिलंय बघा, स्टार्ट अ वेस्ट सेग्रिगेशन सिस्टम इन युअर बिल्डिंग, स्कूल ऑर नेबरहूड, रिराईट युजिंग मॉडल ऑक्झिलरी डिनोटिंग कंपल्शन. कंपल्शन म्हणजे मस्ट वापरायचं वाक्यामध्ये आणि वाक्य परत लिहायचं. दुसरं वाक्य आहे युजिंग इन्सेक्टिसाइड रिअली एंड्स अप पॉइझनिंग द फॅमिली, त्या वाक्यामध्ये वापरायचं इफ. आणि तिसरं वाक्य आहे इन्फॉर्म पीपल इन ॲडव्हान्स अँड गेट युअर फ्रेंड्स टुगेदर टू पिक अप लिटर इन अ पब्लिक प्लेस, री राईट ॲज अ सिम्पल सेंटेन्स. हे वाक्य आपल्याला बनवायचं आहे साधं. आणि स्पॉट एररमध्ये वाक्य आहे राम माय ग्रँडसन इज अकस्टम्ड विथ हार्ड वर्क्स, इथं एक चूक आहे. उत्तर पाहूया आपण. बघा, पहिल्या वाक्यामध्ये आपल्याला मस्ट वापरायला सांगितलं होतं, ते येऊच्या नंतर वापरायचं. इफ वापरल्यानंतर वाक्य तयार होतं, इफ यू यूज इन्सेक्टिसाइड्स द्यायचा एक कॉमा, यू विल रिअली एंड्स अप पॉयझनिंग द फॅमिली. आणि तिसऱ्या वाक्याचं उत्तर आहे आफ्टर इन्फॉर्मिंग पीपल इन अडव्हान्स कॉमा गेट युअर फ्रेंड्स टुगेदर टू पिक अप लिटर इन पब्लिक प्लेस. आणि स्पॉट द एररचं उत्तर आहे राम माय ग्रँडसन इज अक्युज्ड अकमस्टेड टू हार्ड वर्क. इथं हार्ड वर्क यस चुकीचं आहे आणि या ठिकाणी जे विथ आहे ते चुकीचं आहे. आता अशीच वाक्य आपण याच्यानंतरही पाहूया. बघा, इथं पहिलं वाक्य उद्गारवाचक बनवायचं आहे, दुसरं वाक्यामध्ये क्रियापद ओळखायचं आहे आणि त्याचा काळ ओळखायचा आहे. तिसऱ्या वाक्यामध्ये इथं आपल्याला काय सांगितलं आहे, सुपरलेटिव्ह डिग्री कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये बदलायची आहे. आणि स्पॉट एररमध्ये वन ऑफ द बॉय वी आर प्रेझेंट ॲट द स्पॉट, त्याच्यामध्ये आपल्याला मिस्टेक सापडायची आहे. तर ह्या चारही वाक्यांची उत्तरं बघा. पहिलं वाक्य आहे उद्गारवाचक, हाऊ एन्जॉयबल इट वॉज. दुसरं वाक्य आहे हॅव डेमॉन्स्ट्रेटेड प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे त्या वाक्यामध्ये. आणि तिसऱ्या वाक्याला आपल्याला काय करायचं होतं, तिसऱ्या वाक्यामध्ये कंपॅरेटिव्ह डिग्री वापरायची होती. कंपॅरेटिव्ह डिग्री, द बेस्ट वे टू रिड्यूस एअर पोल्युशन ऑर ट्रॅफिक जॅम्स इज टू फिजिकली रिड्यूस द नंबर ऑफ कार्स ऑन आवर स्ट्रीट्स. सुपरलेटिव्ह बनवायची होती बघा, सुपरलेटिव्ह बनवली. आणि वन ऑफ द बॉईज इथं काय दिलेलं आहे, बॉय, आणि इथं एकवचन. अशा पद्धतीने त्याचं उत्तर बरोबर आहे. अशाच पद्धतीची वाक्य मी स्क्रोल करतोय, व्हिडिओ तुम्ही पॉज करा आणि उत्तरं पाहून घ्या.